अनेक
ठिकाणी असे डॉक्टर्स आणि नर्सेस होते की कित्येक दिवस त्यांना आपल्या कुटुंबियांचं दर्शन सुद्धा मिळालं नाही. ते कुठे राहत होते, कसं काम करत होते, किती तास काम करत होते दिवसाचे, याची गणती नाही. इतक्या समर्पित भावनेनं या सर्व मंडळींनी केलेलं जे काम आहे त्याला आमचा सलाम, आम्ही त्याला वंदन करतो या करुणा यज्ञांना. म्हणून आपलं राज्य आज अभिमानानं या टप्प्यावर उभं आहे. अमितजी, आपलं जे एक स्वप्न आहे किंवा आपला निर्धार आहे की या वैद्यकीय शिक्षण क्षेत्रामुळे जी आपल्याला संधी मिळाली राज्याची आरोग्य ठीकठाक करण्याची, यासाठी तुमचे बरेच संकल्प आहेत. या संकल्पामध्ये प्रत्येक ठिकाणी आमचा तुम्हाला पाठिंबा आहे. आम्ही आज सुद्धा राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांच्या म्हणजे वित्तमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आपल्या या जिल्ह्याचा आढावा होणार आहे. यावेळेला मी तुमच्याप्रमाणे नक्कीच आरोग्य सेवेसाठी, वैद्यकीय शिक्षण सेवेसाठी अधिकाधिक तरतूद करावी अशी मागणी करणार. साधं सूत्र आहे की जर राज्याचं जनतेचं आरोग्य ठीकठाक असेल तर ते जास्त चांगलं काम करू शकतो. आणि हे सगळे लोक शेवटी राज्याला पुढे नेत असतात, जनता राज्याला पुढे नेत असते. म्हणून जनतेचं आरोग्य ठीकठाक ठेवण्यास मला आपलं प्राधान्यच असलं पाहिजे. आणि त्यामुळं या जिल्ह्याच्या सुद्धा नियोजनामध्ये मला जेव्हा जेव्हा संधी मिळाली त्या आरोग्यासाठी जर कुठली मागणी असेल तर ती प्राधान्यानं मंजूर करा असं मला प्रशासनानं वेळोवेळी सांगावं लागलं हे सांगणार. आणि त्यामुळं या सिटी स्कॅन, MRI या यंत्रांसाठी सुरुवातीला 90 लाख आणि नंतर 7 कोटी रुपये एवढे आमच्या जिल्हा नियोजन समितीमार्फत मंजूर केले. अजूनही आपली गरज असेल तर ती सुद्धा जिल्ह्यामार्फत जिल्ह्याची आर्थिक कुवत लक्षात घेऊन अधिकाधिक मदत आरोग्य रक्षणासाठी करण्याची आमची इच्छा आहे, तयारी आहे. आणि यामुळंच केवळ राज्याच्या अर्थसंकल्पावर न विसंबून राहता इतर ठिकाणाहून काय मदत मिळेल याच्यासाठी सुद्धा आम्ही सर्वजण प्रयत्नशील असतो. त्यामुळे कोविडच्या सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा ICU बेड कमी पडत होते, रुग्णांना कुठे ठेवायचं हा प्रश्न होता, तेव्हा माझ्याकडे उद्योग विभाग आहे, आमचं MIDC महामंडळ आहे, त्याच्यामार्फत चिकलठाणा भागामध्ये एका बंद पडलेल्या इमारतीमध्ये 15 दिवसाच्या अवधीमध्ये कोविड केअर सेंटर मेट्रॉनच्या इमारतीत चालू केलं. आणि त्याची किती चांगली सोय झाली, उपयोग किती झाला हे नागरिकच बोलावून दाखवत आहे. आणि त्याचबरोबरीनं आमच्या उद्योग विभागाची आणखी एक कंपनी आहे ऑरिक्स, हे टाउनशिप औद्योगिक टाउनशिप आहे शिंदा ऑरिक, त्यांच्या CSR फंडातून मराठवाडा विद्यापीठामध्ये आम्ही जी एक कोविड किंवा संसर्गजन्य आजारांसाठी या विषाणूंसाठी प्रयोगशाळा तिला काही यंत्रांची मागणी बरेच काळ प्रलंबित होती. आम्ही त्यांच्याकडून अंदाज घेतला आणि जेवढे निधीची गरज होती तेवढी त्या ऑरिक सिटी कंपनीच्या CSR फंडातून दिल्या होत्या. ती प्रयोगशाळा तिथे सुरू झाली, ज्यामुळे विषाणूंवर तिथे संशोधन आणि कोविडच्या ह्या चाचण्या तिथे होऊ लागल्या. आपल्याकडे एकच प्रयोगशाळा होती, आता ती दुसरी सुद्धा उपलब्ध झालेली आहे. माझी तर अशी इच्छा आहे की जे मेट्रॉनच्या इमारतीत आपण जे कोविड केअर सेंटर सुरू केलं आता त्याची नाशिक गरज पडत नाही, त्या रुग्णच कमी झाले, पण तिथे सुविधा निर्माण झाल्या आहेत आणि चांगलं रुग्णालय कायमस्वरूपी तिथे होऊ शकतो. आपण किंवा आरोग्य विभागानं महापालिकेने कुणी याच्या बाबतीत एक कायमस्वरूपी संसर्गजन्य असा अवस आहे एखादं रुग्णालय कायमस्वरूपी ते करता आलं तर मला वाटतं केवळ या संभाजीनगर पुरतच नाही तर अख्ख्या मराठवाड्यासाठी ती एक चांगली सुविधा आहे. पुण्यामध्ये नायडू आहे वगैरे वगैरे इथे सुद्धा आहे, त्यामुळे आमची तयारी यासाठी अधिक पाठिंबा लागला, अधिक काही खर्च करावा लागला तरी सुद्धा आमचा उद्योग विभाग त्यासाठी तयार आहे. आपण विचार करा, निवेदन करा, आम्हाला सांगा. ह्या सगळ्या अशा गोष्टी झालेल्या
खास करून याचं लोकप्रिय नाव आहे घाटी. मुंबईमध्ये मराठी माणसाला घाटी बोललेलं आवडतं, पण इथे मात्र घाटी हा अभिमानाचा बिंदू झाले. मराठवाड्यातले 8 जिल्हे नाही तर शेजारच्या उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भातल्या काही जिल्ह्यातल्या रुग्णांना गरज पडली तर कुठे धाव घ्यावी असं वाटत असेल तर ते या बोलले. हे म्हणजे मुख्यमंत्री यांनी घालते तेव्हा केवळ शासनाकडे बघत राहून चालत नाही, सर्वांनी त्यांना मदत केली त्याची जाणीव ठेवून इथले खासदार आमदारांनी सुद्धा जसं मी काही उद्योगांचा उल्लेख केला मग त्यात बजाज असेल, कुरिअर असेल, स्कोडा असेल, या उद्योगांनी सुद्धा वेळोवेळी या केंद्राला मदत केली आहे. पण तसेच इथल्या खासदारांनी आमदारांनी सतत या रुग्णालयासाठी या वैद्यकीय शिक्षण विभागासाठी आपल्या निधीचा वापर करून दिलेला आहे ही त्यांना जी जाणीव आहे ती फार महत्वाची आहे. त्यांना मी धन्यवाद देतो आणि असंच एकजुटीने आपण हे काम पुढे घ्यायचंय. माझी जाता आता आम्ही जी आता सगळीच मागणी करतो मी जिल्ह्याचा आपण जिल्ह्याचा प्रतिनिधी आहे, त्यामुळे इथलं जे मनुष्यबळ आहे ते कधी कमी पडून देऊ नका एवढीच. कारण यंत्र इमारती हे उभे राहतात, यंत्र येतात, पण रुग्णाला शेवटी डॉक्टर जवळ आला, नर्स बाई जवळ आल्या की जो दिलासा वाटतो त्याची तुलना नाही. हे खरंच आहे. डॉक्टर, नर्सेस आणि इतर स्टाफ हा कमी पडणार नाही त्याच्याकडे आपण लक्ष द्या त्याचा मला विश्वास आहे. कॅन्सर रुग्णालयाचं फार मोठं काम आहे. आपल्या पिताजींनी त्याची सुरुवात केली आहे, त्यामुळे तुमची आमची सर्वांची जबाबदारी आहे की ते अधिकाधिक कसं सुसज्ज होईल आणि त्यासाठी ह्या कॅन्सर रुग्णालयाच्या ज्या काही मागण्या असतील त्याच्याकडे आपण प्राधान्याने लक्ष द्या. आणि दुसरं म्हणजे माता आणि बालरुग्ण विभाग जो आहे याच्याकडे आपल्याला लक्ष दिलं पाहिजे, कारण हे दोन समाजातले घटक असेल माता आणि बालक यांच्याकडे आपण लक्ष दिलं तर मला असं वाटतं इतकी मोठी सेवा एक प्रकारे ईश्वर सेवा दुसरी असू शकत नाही. तेव्हा अशा प्रकारे आपण या खात्याचे प्रमुख आहात याबद्दलचा आम्हाला खूप मोठा दिलासाने विश्वास वाटतो, सहकार्य म्हणून आणि आरोग्याला प्राधान्य, आरोग्य रक्षणाला प्राधान्य ह्या आपल्या भूमिकेवर आपण सगळे एकत्र काम करायचं ठरवलेलंच आहे. मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांच्यासारखा आरोग्याची बारकाईनं जाण असलेला मुख्यमंत्री आपल्याला लाभलेला आहे याचा आपल्या सर्वांना अभिमान वाटतो. तर आपलं महाविकास आघाडी सरकार हे महाराष्ट्राचं आरोग्य अतिशय चांगलं ठेवेल असा विश्वास व्यक्त करून शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ऑक्सफर्ड, ऍस्ट्राझेनेका या लसीचं उत्पादन पुण्यामध्ये होत आहे हीच महाराष्ट्राची गौरवशाली परंपरा. या महाराष्ट्रामध्ये गेल्या 60-70 वर्षामध्ये काय झालं असा तो प्रश्न नेहमीच सायरनीवर येत असतो. भारतामध्ये कुठेही लस तयार होऊ शकत नाही, उत्पादक क्षमता भारतामध्ये कुठेही नाही, ती आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे, ती पुण्यामध्ये आहे. हा महाराष्ट्राचा भगवान आणि आज पुण्यामधून या कोरोनाच्या साठीच्या लस उत्पादित होत आहेत त्या महाराष्ट्रातच नव्हे भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवण्याचं काम पुण्यातून होत आहे, जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये या लस पोहोचवण्याचं काम पुण्यातून होत आहे. आणि या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयामध्ये सुद्धा जे ट्रायल्स झाले त्या सुद्धा लस तुटल्या होत्या, त्या पुण्यावर आल्या होत्या. फर्स्ट फेज ट्रायल, सेकंड फेज ट्रायल, थर्ड फेज ट्रायल आणि अनेक आमच्या आरोग्य सेवकांना या ठिकाणी लस उपलब्ध करून देण्यात आली, लसीकरणाची मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. आणि या युद्धामध्ये
या कोविडच्या संकटावर मात करण्यासाठी जे दमदार पाऊल उचलले होता सक्षमपणे तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आम्ही उचलण्याचा प्रयास या ठिकाणी करतो. खरं म्हणजे औरंगाबाद मध्ये सुद्धा काही आकडे कोविड रुग्णांचे ते कमी नव्हते. एपिसेंटर कोविड रुग्णांचं झालं होतं. मला आमच्या अधिष्ठाता डॉक्टर येळीकरजी आणि त्यांचे सगळे सहकारी यांचं कौतुक करावं असं वाटतं. आपल्या सगळ्यांनी कौतुक करावं. चोवीस तास तुम्ही रुग्णांची सेवा करण्यामध्ये तत्परता दर्शवली. म्हणूनच अनेकांनी आपण प्राण वाचवू शकतो. दुर्दैवानं काही लोकांना आपल्याला गमवावं लागलं. जागतिक महामारी याचे हे दुष्परिणाम आहेत आणि म्हणून त्या सगळ्याच कुटुंबाच्या प्रती मी आदराचे भाव या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करू इच्छितो. खरं म्हणजे सुभाष देसाईजी साहेब व्यासपीठावर अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. लातूरमध्ये आम्ही एक प्रयोग केलेला आहे. कोरोना महामारीमध्ये ज्या कुटुंबांनी आपल्या कुटुंबाचा सदस्य गमावला आणि तो सदस्य हा घरचा करता होता तर त्या कुटुंबाचं पालकत्व महाराष्ट्र शासनानं घ्यावं. यासाठी शासनानं सामाजिक संस्थांनी दानशूर व्यक्तींनी पुढे येऊन त्या कुटुंबाला सावरण्याचा प्रयत्न करावा अशी एक अभिनव योजना आहे. लातूरमध्ये ती हाती घेतलेली आहे आणि महाराष्ट्रभर आपल्याला देसाईजी असं काही करता आलं तर मला असं वाटतं की त्या दिशेनं सुद्धा महाराष्ट्र शासनानं हे पाऊल उचललं पाहिजे. सामाजिक बांधिलकी जी महाराष्ट्र शासनाची महाविकास आघाडी सरकारची आहे ही जोपासण्याचं काम आपल्याला या कठीण समयी करावं लागेल. तर म्हणजे आज आपलं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. जे परिश्रम आपण घेतले जो त्याग आपण केला आपल्या कुटुंबांना आपण अनेक दिवस भेटला नाही. ते क्वारंटीन 14 दिवसाचं आपल्या सगळ्यांना माहिती डॉक्टरांना सुद्धा 14 दिवस काम केलं की मग 8 दिवस क्वारंटीन व्हायचं मग पुन्हा परत 14 दिवसावर घ्यायचं. दिवसभरामध्ये मग 6 तास काम करायचं का 8 तास काम करायचं. आता वर्षभर वैद्यकीय शिक्षण खातं आदरणीय मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी मला सुपूर्द केलं. आता वर्षभरामध्ये आधार ऑफर मी झालो आहे. वैद्यकीय शिक्षण हे क्षेत्र आम्हाला यामध्ये अमूलाग्र बदल आहे. आमच्या हे लक्षात आलंय आपल्या हे लक्षात आलेलं आहे की या क्षेत्रामध्ये अधिक गुंतवणुकीची गरज आहे. आज राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री औरंगाबादमध्ये अर्थसंकल्पाविषयी आणि अनेक चर्चा त्यांच्याबरोबर गेल्या आठवड्यापासून करतोय. मराठवाड्याच्या 8 जिल्ह्यांमध्ये जिल्हा नियोजनाला आता किती निधी द्यायचा याची चर्चा आज दिवसभर होणार आहे. मला असं वाटतं की हा शेवटचा टप्पा महाराष्ट्र राज्यातल्या या जिल्हा नियोजन समितीच्या अर्थसंकल्पीय तरतुदीचा आढावा घेण्याचा. वैद्यकीय शिक्षण आणि आरोग्य विभागाला किती अर्थसंकल्पीय तरतूद केली पाहिजे याची तेव्हा आमची चर्चा त्याच्याशी झाली. तेव्हा आम्ही त्यांना अशी आग्रहाची विनंती केलेली आहे की आरोग्य आणि वैद्यकीय शिक्षण जे मेडिसिन हेल्थ यांच्याशी निगडीत आहेत याला भरीव महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये तरतूद झाली पाहिजे. अर्थसंकल्पाच्या फक्त 3.3% जसं की आपण आतापर्यंत ती निधी तरतूद करतो 3.25% भारत सरकारने हा कालपर्वाचा अर्थसंकल्प जरी मांडला माहीत असते 7.5%
6.75% आरोग्य वैद्यकीय शिक्षण या क्षेत्रामध्ये भारत सरकारने अर्थसंकल्पीय तरतूद केली आहे आणि त्याच दिशेने सगळ्या राज्यांनी अर्थसंकल्पीय तरतुदीमध्ये वाढ ही केली पाहिजे असं साधारणतः अभिप्रेत आहे. आणि म्हणून आम्ही आदरणीय मुख्यमंत्री उद्धव ठाकरेजी, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवारजी यांना आग्रह विनंती केलेली आहे. हे जर आरोग्य वैद्यकीय शिक्षण हे क्षेत्र जर आमूलाग्र पद्धतीने आपल्याला बदलायचं असेल, जागतिक दर्जा जर आपल्याला इथं रुजू करायचा असेल, तर महाराष्ट्राच्या एकूण अर्थसंकल्पीय तरतुदीपैकी 6-7% तरतूद ही आरोग्य वैद्यकीय शिक्षणाला झाली पाहिजे अशी आग्रहाची मागणी आहे. जिल्हास्तरीय वैद्यकीय महाविद्यालय बरोबर कोविड महामारीमुळे आता आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा सुपर स्पेशालिटी पाहिजे अशी भावना जनमानस केली. आमदार, खासदार, मंत्री लातूरमध्ये आम्हाला अडचण आली आहे, कारण आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी 20 वर्षापूर्वी जे 212 रुग्णालय होत देसाईजी, हरेजी, 20 वर्षापूर्वी ते राज्याचे मुख्यमंत्री असताना लातूरमध्ये वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय त्यांनी उभं केलं. आज औरंगाबाद सारखं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल लातूरमध्ये उभं आहे. आता 1200 खाटा झालेले आहे आणि म्हणून जिल्ह्याच्या लोकांना असं वाटतं आता लॉकडाऊनमुळे कुठेच जाण्याची सोय नव्हती, उपचाराला काही पुण्याला मुंबईला जाण्याची सोय नव्हती, त्यामुळे जिल्ह्यातल्या जिल्हावासियांना असं वाटायला लागलं की आपल्याही जिल्ह्यामध्ये सुपर स्पेशालिटी असली पाहिजे. मला जर उपचार घ्यायचा असेल तर कुठेतरी सोलापूरला, नाशिकला, ठाण्याला, पुण्याला रेफर करता कामा नये आणि म्हणून ही मागणी वाढायला लागली. ही मागणी दोन आदरणीय मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी घेतली, उपमुख्यमंत्री आदरणीय अजित पवार यांनी घेतली, महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी घेतली, मंत्रिमंडळाने घेतली आणि उस्मानाबादमध्ये, परभणीमध्ये, सिंधुदुर्गमध्ये, रायगडमध्ये नवे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय महाविकास आघाडी सरकार उभं करणार आहे हा निर्णय आम्ही आता या ठिकाणी घेतलेला. डॉक्टरांची संख्या आम्हाला वाढवायची, नर्सची संख्या आम्हाला वाढवायची आणि खऱ्या अर्थानं हेल्थ वर्कर्स याच काय महत्व आहे हे आम्हाला लक्षात आलेलं आहे आणि म्हणून महाविकास आघाडीचं सरकार या व्यवस्थेशी प्रामाणिकपणे त्यांचा जो ड्यू आहे तो ड्यू त्यांना दिला पाहिजे या भावनाचे आम्ही सगळे आहोत. आम्ही कार्य करतोय आणि या औरंगाबाद शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय इथे सुद्धा अधिष्ठाताई यांनी सांगितलं की काय नव्या सुविधा आपल्याला या ठिकाणी देता येतील, ते सगळ्या सुविधा देण्याचं काम आज अद्यावत एमआरआय मशीन या ठिकाणी बसवण्यात आलेली आहे. डायग्नोसिस उत्तम पद्धतीने व्हावं, उपचार घेण्याची फार वेळ चुरून आहे, प्रिकॉशनरी मेजर्स हे घेण्याची सोय आपल्याला या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय यामध्ये करण्यात आली आणि म्हणजे सगळ्याचे घटक आहेत, वॉर्ड बॉय असतील, नर्स असतील, मेडिकल ऑफिसर असतील, स्टुडंट्स असतील, टेक्निशियन्स असतील, असिस्टंट प्रोफेसर्स, प्रोफेसर्स, कॉन्ट्रॅक्च्युअल सर्व्हिसेस, ही ह्या ज्या सगळ्यांच्या अडचणी होत्या त्या अडचणीमध्ये लक्ष घालून त्यांना जलदगतीनं मदत करण्याचं काम आम्ही साधारणतः याला सुरुवात केलेली आहे. काही कामं आम्ही मार्गी लावलेली आहे, प्रलंबित होते आणि आता काही जी राहिलेली आहेत त्यांना सुद्धा येणाऱ्या कालावधीमध्ये आम्ही मार्गी लावू हा शब्द मी आपल्या सगळ्याला या ठिकाणी या निमित्ताने देऊ इच्छितो. खरं म्हणजे काल प्रोटॉन थेरपी ही एक प्रणाली जी आहे आरोग्य सेवेमध्ये ती भारतामध्ये फक्त चेन्नईमध्ये आहे असं मला काल समजलं. प्रोटॉन थेरपी आणि जगामध्ये काहीतरी 2-3 ठिकाणीच आहे.
त्यामुळे अध्यक्षता युद्ध आहे प्रोटोकॉल सर्टिफिकेशन काय आहे या संदर्भामध्ये थोडीशी चर्चा करा माहिती घ्या. आणि महाराष्ट्रामध्ये एखाद्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या पुढाकाराने प्रोटोन थेरपी सेंटर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला उभं करायचं असेल तर त्या संदर्भाने सुद्धा आपल्याला काही विचार करावा लागेल. त्यासाठी आपण थोडासा अभ्यास करून तपशील जर आम्हाला सादर केला मला असं वाटतं की महाराष्ट्राला जे आवश्यक आहे येणाऱ्या पिढीला आधुनिक उपचार पद्धती जी आपल्याला द्यायची आहे ती आपल्याला या निमित्ताने देता येईल. कारण त्याचा अभ्यास घेतला वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये आणखी कशा जागा वाढतील डॉक्टर वाढवायचे असतील आहे त्या व्यवस्थेमध्ये जागा कशा वाढतील. काही देशामध्ये देसाई जी ते काय करतात की आहे ते इन्फ्रास्ट्रक्चर त्याच्या वर्षभरामध्ये 3 बॅच आहेत म्हणजे आता समजा तुमच्या 300 जागा आहेत तर साधारणतः 450 रोज नई खबरों को देखने के लिए हमारे औरंगाबाद समाचार चैनल को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए हमारे बेल आइकन को दबाइए ताकि हर खबर की नोटिफिकेशन आपको मिलती रहे.